हाय हॅलो एसएम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर चला आज आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत। तर इथे मी हरभऱ्याची भाजी अशी निवडून घेतलेली आहे। छान अशी ताजीच आहे। असे बारीक पूर्ण त्याचे असे काड्या काढून घ्यायच्या आणि तिला छान अशी झटकून घेतलेली आहे। इथे बघू शकता। इथे मी आता गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे। 2 चमचे तेल टाकून घ्यायचे। लसूण असा ठेचून घेतलेला आहे इथे बघू शकता। आणि मसाले आता आपलं तेल तापून झालं की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकायचं आहे। जिरे परतून झाले की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे। लसणाला छान असं परतून घ्यायचं। एक झटकून टाकायची ती। जर घाण असेल तर तुम्ही धुवून पण टाकू शकता। मी ही ताजीच तोडून आणलेली आहे त्याच्यामुळे असे झटकूनच घेतलेली आहे ही भाजी। घ्यायची आणि त्याच्यावर आंबमुळे ती छान लागते चवीदार। त्याच्यावर अशी आंबट आंब असते थोडीशी। तर चला आपला लसूण आता छान परतून झालेला आहे। तर आता ही भाजी आपण अशी टाकून घ्यायची थोडी आणि तिला परतून घ्यायची फोडणीमध्ये। हे अशा पद्धतीने इथे बघू शकता। ही बाजरीची भाकरीसोबत तुम्ही पोळीसोबत पण खाऊ शकता ही भाजी। ही अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा। जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा। हिला अशी छान परतून घ्यायची फोडणीमध्ये आणि एकदम कमी गॅस करून तिला आपण छान अशी वाफेवर शिजवून घ्यायची। आणि हिला पण छान अशी फोडणी परतून घ्यायची। इथे बघू शकता अशी पद्धतीने आणि तिला थोडी वाफेवरच होऊ द्यायची आपण कमी गॅस करून। याला आपण ना तिखट वरूनच टाकायचे। तुम्ही लाल मिरची टाकू शकता किंवा हिरवी मिरची पण टाकू शकता। तिथे मी लाल मिरची टाकते। आता ही तेलामध्ये आपण जिरे आणि लसूण टाकून परतून घेतलेली आहे। आता इथे मी लाल तिखट हे वरूनच टाकते। आपल्याला जेवढं कमी जास्त तिखट लागत असेल त्याप्रमाणे टाकून घ्यायचे। इथे मी 1.5 चमचा टाकते। ही तिखटच भाजी छान लागते आणि त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच प्रमाणात टाकायचं आहे। हे तिखट टाकल्यानंतर याला छान अशी परतून घ्यायची फोडणीमध्ये। इथे बघू शकता आपण टाकताना किती मोठी भाजी ही दिसत होती। परतून अशी छान अशी कमी होऊन जाते ही भाजी। त्याच्यामुळं मीठ आपण सगळ्यात शेवटी टाकायचं आहे। आता हे परतून झाल्यानंतर थोडा पाण्याचा सपका टाकायचा आहे त्याच्यामध्ये ते शिजण्यासाठी। तर आता इथे बघू शकता आपण थोडा पाण्याचा सपका मारून घ्यायचा आहे भाजीला। लगेच झाकून द्यायची आहे। झाकून तिला असे 10-15 मिनटं शिजवून घ्यायचे चांगले। तर इथे बघू शकता आपण लाल मिरची पण ही छान अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। मीठ कमीच टाकायचं आहे कारण त्याला इथे बघू शकता मीठ टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला वाफेवर 10-15 मिनटं छान शिजवून घ्यायची भाजी। तर 15-20 मिनटं आपण याला छान वाफवून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीची छान अशी आपली हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे। तर अशा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। तुम्हाला अशी साधी आणि सोपी एकदम अशी छान हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे। ही तुम्ही पोळीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता। खूप छान लागते। जर व्हिडिओ रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद। मस्त खा आणि स्वस्त राहा। पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत बाय।